मनुष्य देहाचे आणि सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार आहे नारायणे कृपा अवलंबून दिला. म्हणजे सर्व देहामध्ये मनुष्य देहालाच काय होतो, ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. इतर प्राण्यामध्ये हा अधिकार घेण्याला नाही, किंवा त्याला एवढी बुद्धिमत्ता नाही, किंवा त्याच्यामध्ये एवढं सामर्थ्य नाही जे सामर्थ्य मनुष्याला या ठिकाणी दिलेलं आहे. मग माऊलीने काय सांगितलंय की बाह्य पार शरीराच्या गाव, या शरीराला गाव म्हटलेलं आहे. आता गाव म्हणायचं कारण काय, गाव म्हणलं की त्या ठिकाणी अनेक आले, देऊळ आलं, रस्ता आला, राहणं आलं, बगीचा आलं, झाड आलं, झुडपं आलं, सगळं काय आलं. तसं आपल्या देहामध्ये जे बुद्धी तत्व आहे ते पृथ्वी तत्व म्हटलेले आहे. त्या बुद्धीमध्ये अनेक प्रकारचे तरंग, अनेक प्रकारचे विचार, मनामध्ये रोज 70,000 विचार येतात 24 तासामध्ये. आणि बुद्धीमध्ये काय होतं, बुद्धी हे पाप पुण्य, नफा तोटा याचा हिशोब करत असते. बुद्धी एकच बुद्धीने जर ईश्वराला अर्पण केली, ईश्वराची एक निष्ठा आहे, तर त्या बुद्धीमध्ये काय होतं, बाकी सगळे विकार निघून जातात आणि त्या बुद्धीला ईश्वराची एकनिष्ठ राहण्याची एक प्रकारची शक्ती निर्माण होते. मग या ठिकाणी काय सांगितलं की देहाच्या गावा आहे. आता देहाच्या गावाला आलोय आणि आल्यानंतर तो कार्यभागी तू माऊली म्हणतात काय केलं, तो कार्यभाग सोडून गेलेला आहे. ज्या कामासाठी आहे तो कार्यभाग सोडून दिलाय. या श्लोकामध्ये काय सांगितलंय, 3 प्रकारचे मनुष्य असतात, ते काय करतात, आपला कार्यभाग सोडून देतात. पहिला मनुष्य आहे दुष्ट कर्म करणारा, दुसरा आहे मूर्ख, आणि तिसरा आहे आधम. हे 3 लोक आहेत. ते 3 लोक काय करतात की ते आपले उद्धार करून घेत नाही. मूर्खांना किती जरी उपदेश केला, किती जरी ज्ञानाची गोष्ट सांगितली मूर्खांना की बाबा हे असं नाही तसं करू, तसं नाही तसं करू, तर माऊली म्हणतात की तुकाराम महाराज म्हणतात, ज्याप्रमाणे विषाच्या नांगीमध्ये पूर्ण विष असतं आणि ते विष काय केलं तरी त्याच्या विषामध्ये बदल होत नाही, तद्वत मूर्खांना किती जरी उपदेश केला, गाढवाची अंगी चंदनाची मुठी, राखी सगळी भेट केली. गाढवाला किती जरी त्याला आंघोळ घातली, साबण घातला, सगळं काय सगळी क्रिया केली गाढवाला, कुठल्या प्रकारचं कमी ठेवलं नाही. आणि सगळं अत्तर चंदन विदन लावलं तरी गाढव हे उकाड्यावर लोळणार आहे. त्याला त्या चंदनाची, त्या आंघोळाची त्याला ओळख राहणार नाही. का राहणार नाही, का त्याचा स्वभावच आहे. कुत्र्याला किती जरी म्हटलं की हा खंडोबा आहे म्हणून त्याला पालखीमध्ये बसवलं आणि पालखीमध्ये बसवलं, त्याने देव म्हणून ते जरा हे केलं, चला ती मिरवणूक काढली, तरी पण त्याचं भुकणं हे राहत नाही. तो भुकण्याची क्रिया हे ते करणारच, का त्याचा मूळचा स्वभाव असा आहे. तसं तुकाराम महाराज म्हणतात, मूर्खांना किती जरी उपदेश केला, किती जरी सांगितलं की या जगाचा कर्ता, चालक, पालक, मालक सगळे ईश्वर आहे, परंतु त्याला त्याची ओळख न राहता आपल्याच मनाप्रमाणे, आपल्याच बुद्धीप्रमाणे आपलं सगळं आचरण करतो आणि ईश्वर ही काय क्रिया कुठे मानत नाही. म्हणून माऊली काय म्हणतात, तो कार्यात आगवा सांडू नये. ज्या कार्यासाठी तो इथं आलेला आहे तो कार्यभाग काय केलेले सांडून गेलेला आहे. एक दृष्टांत तुमच्या लक्षात येईल. पूर्वीच्या काळामध्ये एवढ्या गाड्या किंवा एवढं म्हणजे सर्व प्रकारची सुविधा नव्हती. त्या काळामध्ये नवरदेवाचा पोशाख शिवायचं म्हटलं तर पुण्या ठिकाणी जायला लागायचं. आणि पुण्या ठिकाणी जायचं म्हटलं की एका माणसाला पैसे द्यायचे, जाण्याचे पैसे द्यायचे, आणि मग ते त्या ठिकाणी नवरदेवाचं मारपीट आणि ते टेलर सांगणार बाबा या आमच्या तारखेला या. मग एका मनुष्याने काय केलं की त्या मनुष्याला म्हणलं, सांगितलं बाबा असं कर, तू पुण्याला जा आणि नवरदेवाचा पोशाख घेऊन झालं. आता त्याने सगळे एसटी मध्ये बसला, त्या ठिकाणी गेला, तो काय करा, सारसबाग बघितला, शानवारवाडा बघितला, सगळं बघितलं, सगळं काय बघितलं आणि घरी आल्यानंतर आमच्या मथाडी विचारलं, बाबा तू गेलता पुणे? हा म्हणलं गेलता की. मला काय सांगायचे, काय पेशवेबाग, सारसबाग, शानवारवाडा हे सगळं बघितलं, सगळं वर्णन त्याने केलं बरं का. आणि म्हणजे बाबा ज्या कार्यासाठी तू गेलतास ते नवरदेवाचा पोशाख आला का म्हणले. आणि मग असं म्हटल्यानंतर बापरे मला ते पोशाख तर विसरलो म्हणला, हे बाकीच्या गडबडी गोंधळामध्ये पोशाख तर विसरलो म्हणला मी. मग सांगा, अशा प्रकारे ज्या कामासाठी त्याला पाठवलं होतं ते कार्य त्यांनी जर केलं तर त्याला शाणा म्हणतात, मूर्ख म्हणतात, मूर्खच म्हणतात. तसं ये साथी आल्या ओळखला सारंग धरू, नाही तरी संसार जाईल या. माऊली काय म्हणतात, तुम्ही ह्या संसार हा बाजार आहे. या बाजार ठिकाणी काय आहे, प्रत्येक मनुष्य हा व्यापार करायचा आलेला आहे. प्रत्येक मनुष्य व्यापार करायला, त्यात काय शंका नाही. कुणाला नफा अधिक होईल, कुणाला काय होईल, तो भाग विरळ आहे ज्याच्या प्रारब्धाप्रमाणे. एखाद्या मनुष्याला सही केली की 10,000, 50,000, लाख रुपये मिळतात. काही मजुराला
ते पैसे कमावलं आयुष्यभर 30-35-40 वर्ष ते कष्ट करून त्याला ते प्राप्त होऊ शकत नाही. अशा प्रकारचं कसं असतं, प्रत्येकाच्या पारदाचे असे भिन्न भिन्न वाटे केले पारदाने वाटे. तुकाराम महाराज म्हणतात काय, कुंभार गाडगे घडवतो आणि कुंभार गाडगे घडवल्यानंतर सगळेच गाडगे काय गाडगे धायला जातात, काय तुपाला जातात, काय मिठाला जातात, काय मिरची ठेवा जातात, काही म्हातारं ठोकते म्हणून ठोकायला. पूर्वीचा दृष्टांत द्या, म्हातारं ठोकतं, काही गाडगे घाण, काय गाडगे धायला उपयोग करतात, काय गाडगे मैत्रीला उपयोग घेतात. आईशी भिन्न भिन्न वाटे केले पारवण्यासाठी. ज्या गाडग्यामध्ये दही आहे ते गाडगे भगवान कृष्ण त्या ठिकाणी खायला येतात. जे गाडग तुमच्या काल्याला लागलं जातं काल्याच्या ठिकाणी, त्या गाडग्यामध्ये बघा किती भाग्य त्या गाडग्याचं. श्रोते लोक खाली बसलेले असतात तरी गाडगे उंच जात असतं बघा, उंच स्तरावर जातं आणि त्या ठिकाणी त्या गाडग्यामध्ये लाह्या सगळं काय भरलं जातं बघा. त्या ठिकाणी किती उंची वाढली जाते. कसे, केवळ संगती, कशा संतांची संगती केल्यामुळं त्याला उंच पदवी मिळाली आहे, उंच पदवी मिळाली. तसं सगळेच गाडगे सगळ्यात चांगल्या कामाचा. तसं मनुष्य आहे, मनुष्य देहाला जे काय प्राप्त आहे ते त्याच्या पारदाप्रमाणे प्राप्त झाले, त्यामुळे तो कमी अधिक काय करू शकत नाही. हिथं भोग तोला घडे संचिता वासुनी करावे ते मनी समाधान. जे काही तुमच्या पारदाचं ते गणित आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा आपण बदल करू शकत नाही. पारदाचं गणित मांडताना जर एक आधुनिक दृष्टांत देता येईल. पूर्वीच्या काळी एक वकील होता, वकिलाचं लग्न झालं, त्याच्या घरामध्ये 2 भाऊ होते. तो वकील होता, दुसरा होता शेती करणारा होता. आणि अशा रीतीने पहिल्या वेळी तो सासरवाडीला गेला आणि सासरवाडीला गेल्यानंतर सासऱ्याने काय केलं की आपल्या घरी बाबा जावाय आलाय. मग त्याने काय केलं बघा, जावायला जेवण वगैरे सगळं व्यवस्थित केलं आणि सगळं व्यवस्थित केल्यानंतर काय केलं की ज्यावेळी जायचंय त्यावेळी काय केलं, जावायला कोटाचा कापड घेतलं. भाऊ त्याच्याबरोबर होता, भावाला सफारीचं कापड घेतलं. दिवाणजी त्याच्याबरोबर होता, दिवाणजीला पॅन्ट शर्ट घेतला किंवा धोतर जोडी घेतली असं काय असं. आणि जो नोकर होता त्याला काय घेतलं, त्याला धोतर आणि ते वरती बंडी साडी घेतली. जे घोडा होता त्या घोड्याला जे काय रब्बी काय सगळं असं ते लागतं घोड्याला, ते सगळं झुला बिलं काय असेल ते सगळं काय दिलं. या दृष्टांमध्ये बघितलं तर त्या मनुष्याने प्रत्येक मनुष्याचा आदर केलेला आहे, आदर केलेला आहे, त्यात काही शंका नाही, कोणाला कमी जास्त केलं नाही. पण सूक्ष्म चिंतन केल्यानंतर आपल्या अशा ध्यानामध्ये येतं, जे वकिलाला प्राप्त झाले ते त्याच्या भावाला प्राप्त झालं नाही. वकिलाला कोटाचं कापड मिळेल, कोट शिवून मिळालाय, पण त्याच्या भावाला सफारीचं कापड मिळेल. सगळ्यामध्ये शिलाईमध्ये उच्चमध्ये कोटाच्या मुलीकडे काय, म्हणजे भावाला जे प्राप्त झालेलं आहे ते दुसऱ्या भावाला प्राप्त झालं नाही. सफारीचं कापड ज्याला मिळले त्याला दिवाणजीला म्हणजे पॅन्ट शर्ट किंवा धोतर जोडी मिळेल असं. त्याच नोकराला त्या खालचे कपडे मिळले, त्या दर्जाचे कपडे मिळले नाही. जे नोकराला मिळले ते घोड्याला मिळले नाही. म्हणजे ही विषमता आहे. ही विषमता कशामुळे, ज्याच्या त्याच्या अधिकाराप्रमाणे तसं त्याला दिलेले आहे. त्या सासऱ्याने त्या ठिकाणी भेदभाव केला नाही, पण सूक्ष्म चिंतन केलं तर आपल्याला त्या ठिकाणी भेद दिसतो. सगळ्यांना एकसारखं कापड, थोड्याला कोटाचं कापड घेतलेलं आहे का, नाही घेतलेला आहे. हा भेद, ही जी विषमता आहे, ज्याच्या त्याच्या अधिकाराप्रमाणे त्याला ते दिलेलं असतं. कुठल्याही माणसाला काय देऊ शकत, एखाद्या कुठल्याला माणूस उच्च पदाचे काय देऊ शकत नाही, ज्या त्याच्या अधिकाराप्रमाणे दिले. त्या ठिकाणी म्हणून नंतर माऊली या ध्येयाला आलाय. ध्येयाला यासाठी पहिली गोष्ट आहे की पाप आणि पुण्य समान लागतं. ज्यावेळी पाप आणि पुण्य समान होतं, एकसारखं होतं, ज्याप्रमाणे सोनाराचा काटा आहे बघा, निस्ती शेशीची पेन्सिल अशी तरी वळली तरी काटा इकडे तिकडे दाखवतो. पाप आणि पुण्य समान झाल्यानंतर या मनुष्य देहाची आपल्याला प्राप्ती झाली. बघा, प्राप्ती झाल्यानंतर मनुष्य देहाची प्राप्ती कशी झाली, 84 लाख योनी, एक योनी कोटी फेरा घ्यायचा आहे. तेव्हा मनुष्य देहाचा काय लागतो, आपल्याला वारा लागतो या ठिकाणी, म्हणजे मनुष्य देहाची प्राप्ती. म्हणजे मनुष्य देहाची प्राप्ती असं नाही की त्या ठिकाणी गेल्या गोष्टीला लावायला यमाला सांगितलं हे घे 10-5 लाख 50 लाख घे आणि त्या ठिकाणी मला मनुष्य दे, असं मिळू शकत नाही. या ठिकाणी तुकाराम महाराज उदाहरण देतात की एका राजाने दौंडी पिटली आणि दौंडी पिटले सांगितले की जो मनुष्य मला कावळा पकडून देईल, कावळा, त्याला मोठं बक्षीस दिलं जाईल, त्या ठिकाणी चांगलं बक्षीस दिलं जाईल. म्हणून त्या ठिकाणी दौंडी सगळी पिटली. दौंडी पिटल्यानंतर सगळे लोकांनी कावळ्याला पकडायचा प्रयत्न केला, पण कावळा इतका चलाक आणि इतका चंचल आहे, नुसता आपण जर त्याला दगड मारायचा प्रयत्न केला तरी पण कावळा काय होतो, तो उडून जातो. कावळा थांबत नाही, इतका चलाक.
मग एक आंधळा मनुष्य काय केला, नदीच्या ठिकाणी सहज आंघोळीला गेला आणि आंघोळी गेल्यानंतर सहज टाळी वाजवायला गेला आणि टाळी वाजवायला गेल्यानंतर त्या टाळीमध्ये कावा सापडला. कावळा सापडला. शक्य आहे काय गोष्ट? शक्य नाही. पण तो कावळा काय झाला, त्याच्यामध्ये सापडला गेला आणि सापडल्या गेल्यानंतर आंधळ्या मनुष्याला, डोळूच माणसाला कावळा सापडत नाही, पण आंधळ्या मनुष्याला ते कावळा सापडला आणि सापडल्यानंतर तो खुश झाला. खुश झाला. शक्य काय? ह्याला कागट्याळी न्याय म्हणतात. तुकाराम महाराज काय म्हणतात? त्याला कागट्याळी न्याय. पावलो हा देह कागट्याळी न्याय. तुकाराम महाराज म्हणतात ज्याप्रमाणे आंधळ्याच्या हातामध्ये कावळा सापडावा तसा मनुष्य देह तो आम्हाला प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी मागून मिळत नाही अशा प्रकारे नरदेहाची प्राप्ती झालेली आहे. मग तो नरदेह नुसता भोगामध्येच भोगत बसतो. ज्या जे भोग म्हणजे भोगामध्येच भोगले. या जीवेचे लाड केले, जे खाऊ नाही ते खाल्लं, जे पिऊ नाही ते पिलं, ह्याच्यामध्येच सगळं केलं आणि ईश्वराची भक्तीच नाही केली. कुठल्याच प्रकारची भक्ती नाही केली. संत सेवा नाही केली, दान नाही केलं, पुण्य नाही केलं, आई वडिलांची सेवा नाही केली, कुठल्याच प्रकारचं काय केलं नाही. तर संत काय म्हणतात, ह्याचा ज्या कार्यासाठी तुला पाठवले तो कार्यभाग सगळा विसरून जातो आणि तू त्या पदावर खाली येतो. जसं एखाद्या आपल्या देशाची पंतप्रधान आहे आणि पंतप्रधान गेल्यानंतर बरं का त्या पदावर जर एखाद्या माणसाला डायरेक्ट सरपंच पद दिलं ते किती दुःख होतो. तसंच आहे या देहाला आल्यानंतर जर तुम्हाला सगळ्या काही सुविधा असेल, चांगली नोकरी असेल, चांगला पगार असेल, चांगली पत्नी असेल, चांगला बंगला असेल, सगळं काय सुविधा आहे, गाडी आहे, सगळे बंगला आहे, परंतु काही क्षण का व्हायला ईश्वराचं चिंतन केलं पाहिजे, भजन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, ध्यास केला पाहिजे. संतांची अपेक्षा हीच आहे. काय अपेक्षा आहे? तुम्ही देवाला भजा, त्याचं भजन करा. ह्याच कार्यासाठी तुम्ही आलेला आहे. दुसरं कार्यभाग काय नाही. आभाची सावळी जाईल. एखाद्या आकाशामध्ये ढग येतात आणि ढग आल्यानंतर सावली अशी निर्माण होते. सावली निर्माण झाल्यानंतर एक मनुष्य काय म्हणला, आता मला घ्यायचे कारण नाही, घर बांधायचं काय कारण नाही म्हणला. या सावलीमध्ये मी खुशाल झोपू शकतो. काय मला घर बांधायचे कारण? शक्य आहे का ते? आभाची सावली जाईल. काय मौली म्हणतात की ही बाबा ढगाची सावली काय कालांतराने जाणार आहे. तद्वत त्याप्रमाणे मनुष्य देह आहे. मनुष्य देहाला काय झालेला, श्वास मोजून गेलेला आहे. 21,700 वेळा मनुष्य दररोज श्वास घेतो, वर खाली वर खाली वर खाली घेतो. 21,700 वेळा हा श्वास मोजून गेलेला आहे. 50 वर्षे 40 वर्षे मनुष्य आवडीने बर्थडे काय करतो, सण काय करतो, बर्थडे नसतो तो. हा बर्थडे नसून काय असतो, त्या मनुष्याच्या जीवनात तो तेवढे वर्ष कमी झालेले असतात. पण मन काय करतात, आवडीने गुढे उभारतात, मेणबत्त्या लावतात, पार्टी करतात, सगळं काय करतात. हा विषय नाही. तुम्हाला बर्थडे करायचा त्यावेळी काय करायचं, या ठिकाणी बरोबर हे करायचं, सगळं काय मांडायचं, स्वस्तिक काढायचं आणि काय ठिकाणी त्या ठिकाणी भजन बिजन ठेवा, सगळं काय करा. मेणबत्ती लावून कधी फुकायचे नसतात. त्याच्या जीवनामध्ये पुढची वाटचाल चांगली राहिली पाहिजे यासाठी काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी पंथी लावली पाहिजे त्या ठिकाणी आणि तो साजरा केला पाहिजे. त्यामध्ये वाद नाही. परंतु आपण म्हणतो वाढदिवस नसतो तो, त्याच्या जीवनातला कमी झालेला तो वर्षाचा काळ असतो. पण मनुष्य काय करतो, विषयाच्या संगती भुललाय आणि भुलल्यामुळे त्याला ते कळालं. अशा प्रकारचं स्वरूपाचं संत काय सांगतात की तुम्हाला या मनुष्य देहाची प्राप्ती झालेली आहे. ज्याप्रमाणे आंधळ्याला कावळा सापडला त्याप्रमाणे गरीब झालेले आहे. बर, या देहाची प्राप्ती झाल्यानंतर जर याचं भोगत घेतलं तर आत्महत्या होते. आत्महत्या होते म्हणजे काय होतं की मगाशी मला सांगितलं, वरच्या पदाला गेलं तर खालच्या पदाला येतात. त्यात बिना सुधारला तर मग मजूर, उचल माती, उचल ढेकूळ, जा इकडे तिकडे कामाला. त्यात बिना सुधारला अजून खाली गेला की मग पशुजीवनाची प्राप्ती होते. म्हणजे आपुरी आपण करा सोडवून संसार बंधन तोडायची. तुमची सोडवणूक करा, तुम्ही सोडून करायची, दुसरं तुम्हाला कोणी सोडवा येणार नाही. तुमची सोडून तुम्हीच करून घ्यायची, कुणी येणार नाही त्या ठिकाणी. नको नको गुंतू माया जाळी, काळ आला जवळी घासावया, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडीला तवा मायबा. जर आई वडील जर धार्मिक असतात, आई वडील संतांच्या वचनाप्रमाणे असतात तर काय तरी सुखरूप आहे. परंतु जर ते आई वडील धार्मिक नाही, मुलगाही धार्मिक नाही, तर मग काळाची एवढी पडेल बा जेव्हा, सोडीला तेव्हा मायबा. कुणी तुम्हाला सोडवणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला एकट्याला त्या ठिकाणी प्रवास करायचा आहे. एकट्याला सगळं हाल अपेष्टा जे काय सहन आहे ते तुम्हाला करायला लागणार आहे आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला कुणी सोडवणार येणार नाही. असं कधी झालंय का की एखादा माणूस गतप्राण झालाय आणि त्याची परत भेट झाली? कधीच होणार नाही. जे काय सगळं तुमचं इथंच राहणार आहे. जे काय तुम्ही काय करणार ते सगळं इथं राहणार. तुमच्याबरोबर काही सुद्धा येणार नाही. म्हणून या देहाला
चांगली भोग मिळाल्यानंतर हे जे जर भोगच घेत बसला आत्महत्या होणार आहे. बर या देहाला दोन प्रकार आहेत. एकनाथ महाराज सांगतात देहासारखं बेकार अवस्था कुठे नाही आणि देहासारखं चांगलं बी कुठलं नाही. म्हणजे कसं काय, देहासारखी चांगली गोष्ट नाही, कारण की या देहाने ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. परंतु या देहाने चांगला देह मिळाला म्हणजे मुका नाही, बाहेरा नाही, आंधळा नाही, पांगा नाही, लुंगा नाही, म्हणून त्याने काय केलं, या देहाचा नुसतं उपभोग घ्यायचा हवं, हाय अनाथ आहे मागा ठेवलं. तर मग काय होतं, त्या ठिकाणी म्हणतात की याला या देहाची प्राप्ती करून सुद्धा जे करायला पाहिजे त्यांनी ते केलं नाही, म्हणून भोग घेतला तर अधोगती होते. जर हे वाईट म्हणून ह्याचा गैरवापर केला, नकोच बाबा आता मला प्रपंच करायचा नाही, परमार्थ करायचा नाही, तसं जमायचं नाही, तर त्याचं ते एकनाथ महाराज सुंदर उदाहरण देतात की एखाद्या मनुष्याला पूर्वीचं दृष्टांत आहे की लांब ठिकाणी जायचंय आणि मग लांब ठिकाणी जायचं त्यावेळी एष्ट काय नव्हतं, मग त्याने काय केलं, घोडा घेतला, भाडोत्री घोडा घेतला आणि घोडा घेतल्यानंतर त्याने काय केलं की त्या घोडा घेतला आणि त्याने काय केलं, घोड्याला आपल्या चालता प्रवासपर्यंत गेला, जिथपर्यंत त्याला जायचं तिथपर्यंत गेला. आता जिथपर्यंत जायचं होतं तोपर्यंत त्याने घोड्याचं देखरेख बाबा कुठं काय केलं. त्याच्या मुक्कामा ठिकाणी गेल्यावर त्याला घोड्याची देखरेख करायचे कारण आहे का? तसं या ध्येयाने काय करायचंय की आपलं जे स्थान आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जायचंय, ह्या भाड्याचं घर आहे, ह्याने काय करायचंय, प्रपंच करायचा. प्रपंच करण्यामध्ये कुठली कसर नाही करायची, भरपूर आनंद घ्या, आसुरी संसार जीवे बेगू करे, फक्त हे जीवन हरी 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 म्हणायचे, बाकीचं काय करायचं नाही. म्हणजे या देहाने काय करायचं, ही जी भाडोत्री यांनी काय करायचं, आपलं जे मुख्य स्थान आहे त्यापर्यंत जायचं आणि मग हे देहानंतर गेल्यानंतर काय ना, आपण ज्या ठिकाणी घातलंय, ज्या ठिकाणी आपण गेलोय त्या ठिकाणी मिळत आपलं उद्धारच होणार आहे, त्यात काही शंका नाही. मग संतांची अपेक्षा काय की तुम्ही सगळ्याचा आनंद घ्या. सगळ्याचा आनंद घेतल्यानंतर जे तुमचं उद्दिष्ट आहे, ज्याप्रमाणे आपण ऑलिम्पिकमध्ये बघतो की नियम धरणारे ते बरोबर बघतात, जिथं त्याला ते नियम धरायचं त्या ठिकाणी बरोबर बघतात, त्यांना बाकीचं काही दिसत नाही. द्रोणाचार्याने सगळ्या शिष्याची परीक्षा घ्यायला ठरवली, सगळ्या शिष्याची. आणि एक आंबा होता, आंब्याच्या ठिकाणी काय होतं, आंबे सगळं आले होते आणि तिथे पोपट होता. पोपट म्हणजे नकली आपलं बनवला होता आणि त्याला ते जर हे होतं, त्याला गोळे सगळे बसवलं होतं. प्रत्येक शिष्याला सांगितलं द्रोणाचार्याने या आणि म्हणजे बघा आणि अनुसंधान करा म्हणजे, आणि त्या पोपटाचा डोळा पडा म्हणजे झालं. प्रत्येक जण यायचा म्हणजे बाबा तुला काय दिसते, एक जण म्हणला आंब्याला मोहर आलाय बरं का, आणि म्हणला मस्त दिसते मला, तर हो बाजूला. दुसरा आला म्हणला आंबा काय ठिकाणी म्हणजे ही बी आलेली, आणि असं प्रत्येकाने कोण म्हणला बारके आंबे, कोण मला मोहर आले, तर कोण काय म्हणते की बाबा झाडाला पानं चांगली असे तसे आमको संपे. पण अर्जुन आल्यानंतर त्याने अनुसंधान केलं, थांब तुला काय दिसते, म्हणजे बरोबर आहे मला काही दिसत नाही, म्हणजे फक्त पोपटाचा डोळा दिसतोय. म्हणजे काय दिसतोय मला, पोपटाचा डोळा दिसतोय मला, बाकीचं काय दिसत नाही. तसं संत काय सांगतात, देहाने भरपूर संसार करा, देहामध्ये काय वाट नाही, पण यामध्ये जे आहे, जे मनामध्ये आहे, ते मनामध्ये साठवून कोणाची पाहिजे, ईश्वराची साठवून पाहिजे. त्या ठिकाणी चिंतन त्याचं पाहिजे, काय करत चिंतन त्याचं पाहिजे. की तुकाराम महाराज किंवा एकनाथ महाराज काय म्हणतात की या मनाला एकदा तुम्ही जशी चटक लावा, जसं तुम्ही जे वळण लावता ते त्याला तसं होतं बघा. जसं तुम्ही लावता, जर एखाद्या मनुष्याला झोपताना जर आपल्याला वाटतं की एक अभंग ऐकावं नंतर झोपावं, तर त्याला ते सवय पुढे गुडी लागत राहते. एखाद्याला वाटतं आपण टीव्हीचा कार्यक्रम बघावं, तर तीच गुडी लागत राहते. एखाद्याला वाटतं जे आवड होईल, ह्या मनाचा एक स्वभाव असा की जे तुम्ही त्याला सवय लावता ती सवय कशी पुढे उद्योगत होत जाते. आणि मग काय सांगितले की हा जगाचा पूर्ण जो व्यवहार आहे, जगामध्ये जेवढी योनी आहेत ते 3 कर्माचं फल आहे. 3 कर्माचं फल आहे, दुसरं काही नसून 3 कर्माचं फल आहे. आता कर्म आणि कर्मातून होणारे फल, माऊली काय म्हणतात की पहिलं जे आहे देव योनी प्राप्त करून घ्यायचे असेल त्याला उत्तम योनी म्हटलेलं आहे. दुसरी आहे मनुष्य योनी, कशी माहिती का, गोड आणि आंबट हे दोन्ही एकत्र झालेले, गोड आणि आंबट दोन्ही एकत्र झालेले आहे. आणि ते गोड आंबट एकत्र झाल्यानंतर तिसराच स्वाद निर्माण होतो, त्या स्वादाला काय वेगळा स्वाद निर्माण होतो. तसं मनुष्य देह कसं आहे, गोड बी आहे आंबट आहे, त्या ठिकाणी पाप आहे आणि पुण्य आहे. त्यांनी किती जरी विचार केला नाही तर त्याकडून पापही घडणार आणि पुण्य घडणार, त्यांनी किती जरी विचार केला नाही घडणार. पण ज्यावेळी संतांच्या सद्गुरूच्या विचारामध्ये मनुष्य येतो त्यावेळी त्याला कळतं की पापाला कसं कमी करायचं आणि पुण्य कसं वाढवायचं. म्हणजे हे दोन्हीचं मिश्रण आहे. आणि पशु जे योनी आहे, जी खालची योनी आहे, ते वाईट कर्म केल्यामुळे, वाईट कर्म कोणाशी नीट बोलायचं नाही, आवडले आई वडिलांची सेवा करायचं नाही,
भावाशी भांडणं करायची, भावकीशी भांडणं करायची, बायकोला हानमार करायची, हे जे सगळ्या कृती आहेत. संतांना नावं ठेवायचं, वारी करण्याला नावं ठेवायचे, गळ्यात माला घालायला त्याला म्हणली आता मोठा शहाणा आला, करून करून भागला आणि देव पूजायला लागला. अनेक प्रकारचे नावं ठेवणारे असतात, अनेक प्रकारचे नावं ठेवणारे असतात. मग अशा प्रकारे जे सगळे जे वाईट वाईट म्हणजे बोलतात, वाईट कर्म करतात आणि समाजामध्ये त्रास देतात, त्यांना ही काय होतं, ढेकूळ, दगड, वाहा, सिंह, लांडगा, कोंबडी अशा प्रकारची येऊन त्यांना प्राप्त होते. कशामुळे प्राप्त होतो? मनुष्य देह प्राप्त झालाय, पण त्याचा अनाठायी वापर केला. अनाठायी वापर केल्यामुळे काय ही प्राप्ती झालेली आहे. एक दृष्टांत तुम्हाला देतो, मग तुमच्या लक्षामध्ये येईल मला काय म्हणायचं ते. भोज राजाच्या दरबारी कालिदास होते आणि कालिदास असल्यानंतर त्या ठिकाणी काय करायचे की राजे लोक काय पूर्वी करायचे की गाण्याच्या मैफिली, आमच्या राज्यात कोण गाणारा चांगला आहे किंवा बुद्धीची क्षमता बघायची त्या ठिकाणी. मग त्या भोजराजाने काय केलं की कालिदास काय केलं, गावाला गेला आणि गावाला गेल्यानंतर दुसऱ्या देशातले राजातले पंडित आले आणि त्या पंडिताने काय केलं बघा, उपपंडिताला म्हणले आमच्याशी तू युक्तिवाद कर म्हणले, आम्ही तुला 4 प्रश्न विचारतो म्हणले. सगळे 4 प्रश्नांमध्ये उत्तर बघा जीवनाचं, नीट आहे का, लक्ष द्या बरं का. 4 प्रश्न महत्वाचे बघा. काय प्रश्न म्हणले, आता आहे आणि मंगई आहे, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय, आता नाही मग आहे. तिसरा प्रश्न काय, आता आहे मग नाही. चौथा प्रश्न काय, आताही नाही आणि मंगही नाही. म्हणजे ह्याचं उत्तर तुम्ही द्या आणि तुम्हाला जर उत्तर येत नसेल तर सांगा आम्ही हरलो, आम्हाला ही. आणि मग हारायचं एवढं सोपं नाही, सोपं नाही. त्या ठिकाणी राजाच्या दरबारी कामाला राहिल्यानंतर युक्तिवाद घडल्यानंतर त्या ठिकाणी ते युक्तिवाद सांगितलं पाहिजे, त्याचं उत्तर दिलं पाहिजे, तर आपल्या राजाची शान आहे. मग असं ज्या कामासाठी त्याला ठेवलं, काय लोक गायक पण ठेवले होते, काय लोक नाचणार ठेवले होते, असे राजे महाराजे सगळे ठेवायचे, सगळं जोपासून करायचे. मग त्या ठिकाणी त्या उपपंडिताला म्हणले बाबा मला 4-5 दिवस टाइम द्या, त्या ठिकाणी मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो म्हणले. अशा प्रकारे ठरल्यानंतर उपपंडित घरी जायचा, नीट जेवत नव्हता, काय करत नव्हता, सारखा इकडे झोप तिकडे झोप खालीवर करायचा. मला जर आपण याचा प्रश्न सांगितलं, उत्तर सांगितलं, तर कालिदासने त्या ठिकाणी असते, कालिदासाने 100% उत्तर बरोबर लगेच सांगितलं असतं. कालिदास फार मोठी बुद्धिमान होते, परंतु कालिदास बाहेर गेले आणि मग या ठिकाणी मुलीने बघितले की आपल्या पप्पाला काय, म्हणजे पप्पाला सध्याच्या काळात बघतो वडिलांना काय झोप लागला. म्हणजे काय हो, आणि म्हणजे बाळा तुला सांगून काय फायदा होणार आहे, माझं दुःख मला नाही तरी पण सांगा ना म्हणजे काय काय कारण म्हणजे काय नाही. म्हणजे पलीकडच्या राज्यातले म्हणजे 4 म्हणजे पंडित आले, त्यांनी प्रश्न केला, म्हणजे काय प्रश्न सांगा मला. आता मुलगी विद्वान होती बरं का, आपण वयाच्या मनात बघतो की ह्याला जमन का नाही, उत्तर येईल का नाही, काय काय म्हणजे बुद्धिमान असतात. म्हणजे सांगा प्रश्न. ते म्हणले आता आहे मग आहे, आता नाही मग आहे, आता आहे मग नाही आणि आताही नाही मग नाही. म्हणजे बाबा सोपं आहे म्हणले, काय हरकत नाही म्हणले. आता मुलगी काय करायची, म्हणजे एवढी लहान होती, 10 वर्षाची मुलगी होती आणि तिला ते राज्याची बरीचशी माहिती होती. म्हणजे बाबा आपण असं करू, तुम्ही जाऊन सांगा म्हणले, उद्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते म्हणले. अशा प्रकारे बाप म्हणला बघ आता राजा आपल्याला फाशी कशी देईल, म्हणजे काय चेष्टा बिष्टा आहे का मला काय काळजी करू त्या ठिकाणी, आपण देऊन टाकू उत्तर म्हणले. मग त्या ठिकाणी सांगितलं. मग मुलगी म्हणले की आपण असं करू, एक रथ घेऊ म्हणले, रथामध्ये जाऊ म्हणले. आणि रथामध्ये गेल्यानंतर एक चौक होता, चौक थांबलं. एक सावकार काय करत होता, त्याकडे पैसे भरपूर होते, तो काय करायचा, रोज गरीबाला अन्नदान करायचा. मग शिरा म्हणा, तूप म्हणा, काय असेल ते वाटायला. अशा प्रकारे मुली त्या ठिकाणी थांबवला, म्हणजे बाबा थांबायचे आणि त्या सावकाराला बोलतो आणि सावकाराला बोलतो बाबा तुम्ही काय करता, म्हणजे काय नाही माझ्याकडे पैसा भरपूर आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेस करी. मला मी धनावर जास्त आसक्ती ठेवत नाही, मला धन भरपूर भगवंताने दिले आणि रोज काय करतो, गोर गरिबा ज्यांना खायला मिळत नाही, काय मिळतं त्यांना काय करतो, दान देतो म्हणजे. मग चांगली गोष्ट म्हणजे बाबा हे आपल्यावर येते का म्हणले त्यांना विनंती केली आणि ते आता राजदरबारला कारभार मध्ये चला म्हणले, येतो म्हणले, नोकराला बोलवलं, ह्या गोरगरिबाला वाढ आणि तिथं बसला. पुढे गेल्यानंतर एक संन्यासी झाडाखाली आपला तपश्चर्या करत बसला असता, वळकटी घालून मस्त बसला होता संन्यासी. आणि बसल्यानंतर त्या ठिकाणी मुलीने बाबा थांबवा म्हणले. थांबवल्या म्हणलं तर त्या संन्यासाठी नमो नारायण असं सगळं विचारपूस केली, वय भरपूर झालं म्हणले. आणि मग त्या म्हणजे बाबा ह्या संन्यासाला विनंती करा की आपल्याबरोबर ती येते का. आता संन्यासी विरत असतात, ते काय कोणाचं ऐकत नाही. आणि मग त्या ठिकाणी गेले, मग ते गेल्यानंतर ते म्हणले बाबा बघतो सांगून. मग त्या ठिकाणी संन्यास सांगायचा प्रयत्न केला. संन्यासाने म्हणले बाबा मी कोणाकडे येत नाही, राजा आम्हाला ओळखत नाही, म्हणजे आम्हाला काय त्याची घेणं देणं नाही. मग म्हणले असं करा,
अहो राजाचा, आपल्या ज्या तुम्ही राज्यामध्ये राहता त्या राजाचा मोठा प्रश्न आहे म्हणले, त्यासाठी तुम्ही या, धर्माचं काम आहे म्हणले. बरं चालते म्हणले येतो. संन्यासी बसला. पुढं काय अंतर गेल्यानंतर वर माडीवर ढोलकीचा आवाज येत होता, ढोलकीचा. आणि ढोलकीचा आवाज यानंतर एक निराशी मनुष्य त्या ठिकाणी तमासगीर ज्या महिला म्हणा कुणी म्हणा त्या ठिकाणी नाच गाण्याचा जोरदार कार्यक्रम चाललेला आहे. मग त्या ठिकाणी मुलीने ऐकलं, म्हणजे बाबा वर काय चाललंय म्हणले. आता बाबा म्हणले वर काय म्हणते, कीर्तनाचा कार्यक्रम नाही चाललाय म्हणले. ते निराशी मनुष्य आहे म्हणजे चला आपण जाऊ त्या ठिकाणी. त्या ठिकाणी बघितलं आणि तो घाबरला, कारण पूर्वीच्या काळामध्ये बंधन होतं. आता लोकशाहीमध्ये काय बंधन नाही, कुणी काय पैशाचा कसा वापर करते, आपल्यासमोर कुठलाही कार्यक्रम ठेवते, असं काय बंधन नाही. मग म्हणले बाबा हा मनुष्य आपल्याकडे येईल का. मग ते मनुष्य म्हणला बाबा तुमच्याबरोबर येतो, पण ही जी मी काय करतो राजाला सांगायचं नाही, मी जे पैसा उडवतोय अनाठाने उडवतोय हे काय सांगायचं. चालते मला बसा मध्ये. पुढे गेल्यानंतर नदी लागली आणि नदी गेल्यानंतर त्या ठिकाणी मासे मारणारा होता आणि बघितलं ती मुली म्हणजे हा येईल का आपल्यावर. त्याला चौघजण आले म्हणजे बोरा ते पण दिला भोज आले सगळ्यांना बोलले. म्हणले मुलगी म्हणजे उत्तर संकेतामध्ये देऊ का दृष्टांत देऊन तुम्हाला देऊ म्हणले उत्तर. म्हणजे दृष्टांत सहित उत्तर द्या म्हणजे काय हरकत नाही म्हणजे. अशा प्रकारे मुली सांगितलं राजे महाराजा यांचे 4 प्रश्नांचे 4 प्रश्न उत्तर देतो म्हणजे. हा सावकार आहे म्हणजे, याने पारदाने मोठं धन मिळवले म्हणजे. पहिला प्रश्न काय, आता आहे आणि मग आहे. मग म्हणजे याने धन भरपूर सगळे मिळवले आणि सगळे केल्यानंतर आपल्या धनाचा विनियोग हा चांगल्या प्रकारे करतोय म्हणजे. गोरगरिबाला अन्न करते, वस्त्रदान सगळं काय करतोय म्हणजे. मग अशा प्रकारे पहिला प्रश्न काय आहे, आताही आहे आणि मंगही आहे. म्हणजे यांनी आता जे धन मिळले त्याचा सदुपयोग केलेला आहे, दान धर्मासाठी केलाय. मग त्याला आता बी त्याच्या धनामध्ये वाढ होणार आहे आणि तो मेल्यानंतर जरी जन्माला आला तरी त्यात वाढतं होणार आहे. आताही आहे आणि मंगही आहे, त्यात वाढ होणार आहे म्हणजे त्याचं. पहिला प्रश्न सोडला का म्हणले, सोडला चला म्हणजे. दुसरा प्रश्न काय होता, आता आहे मग आता नाही मग आहे. दुसरा प्रश्न काय, आता आहे मग आता नाही मग आहे. मग म्हणले संन्यासी म्हणजे हो काय संन्यासी महाराज, आज रोजी ह्यांच्याकडे कुठल्या प्रकारचे दिव्य भोग नाही, कुठल्या गाडी नाही, बंगला नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आता काय नाही. पण ज्यावेळी संन्यासी ध्येय सोडतील, ध्येय सोडल्यानंतर त्यांना दिव्य भोग स्वर्गामध्ये प्राप्त होतात. आता नाही मग आहे. दुसरा प्रश्न काय, आता नाही पण मग आहे, दिव्य भोगाची त्यांना प्राप्ती होणार आहे. दुसरा प्रश्न सुटला म्हणजे. तिसरा प्रश्न काय आहे, आता आहे मग नाही, आता आहे पण मग नाही. म्हणले हा मनुष्य विलासी मनुष्य, ह्याकडे पैसा भरपूर आहे म्हणला, पण हा काय करतोय व्यसनामध्ये अनाठ आहे, नाच गाण्यामध्ये सगळा पैसा उडवतोय म्हणला. आता पैसे भरपूर आहेत पण देव कुठल्या प्रकारचं धर्माचं काम करत नाही. मग आता आहे मग नाही, ह्यो जेव्हा मरण त्यावेळी भगवान ह्याचा हिशोब बरोबर करणार आहे आणि याला दरिद्र म्हणून खाली पाठवणार आहे. सगळंच हातच्या घेणार, कारण ह्याने धनाचा विनियोग बरोबर केला नाही म्हणजे. मग तिसरा प्रश्न काय होता, आता आहे मग नाही. चौथा प्रश्न काय, आता नाही मग नाही. हा म्हणजे मासे पकडणारा शूद्र मनुष्य आहे म्हणजे. हा आंघोळ करत नाही, घाणेरडे आणि आंगळ मंगळ वागतोय मला, कधी कुठलं काय चिंतन नाही, म्हणत नाही, काय नाही मला. ह्या जन्म त्याला प्राप्त झालाय. हा आताही ह्याचा उद्धार नाही, मग आलेले नाही, आताही नाही मग नाही, कुठल्या प्रकारे त्याला काय होणार नाही. मग तुम्ही सांगा या 4 प्रश्नाच्या पलीकडे आपलं जीवन आहे का. विचार करा, 4 प्रश्नाच्या पलीकडे आपलं जीवन आहे का, काय जीवन आहे आपलं. जर आपण या दृष्टीतून आपण साध्य करून घेतलं की खरोखर आपण जोडून या धर्म उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमच गती तो एक पाविले, उत्तम भोगीले जीव घाले. तुकाराम महाराज म्हणतात अशा प्रकारचं तुम्ही जर वागला तर तू उत्तम प्रकारचं आहे. ज्याप्रमाणे उन्हाचे दिवस आहे आणि उन्हाच्या दिवसामध्ये ऊन रखरख करते, ऊन मोठं लागलेलं आहे. एक मनुष्य पाय चालत चाललेला आहे, कुठं मोरबाच्या बाजारात चाललाय. कल्पना करा, तर त्याला झाड दिसलं, झाडाची सावली दिसल्यानंतर त्यांनी विचार केला की या ठिकाणी आपण थोडा विश्राम करूया. विश्राम केल्यानंतर ते त्या ठिकाणी बाजूला डेऱ्यातलं गार पाणी त्याला मिळलं आणि प्यायला मिळाल्यानंतर सगळं काय झालं आणि ते थांबला त्याला बरं वाटल्यानंतर तो किती वेळ तिथं थांबत, किती वेळ 15-20 मिनिट थांबत. जास्त वेळ थांबू शकणार नाही, तसं जास्त थांबू शकणार नाही, कारण त्याला माझ्या पुढचा कार्यक्रम त्याचा होणार नाही. म्हणजे ते सावली त्याला चांगलं वाटलेले, गार पाणी चांगलं वाटलेलं आहे, त्या ठिकाणी आसक्ती त्यांनी धरलेला आहे. का धरलेला आहे, कारण त्याला माहिती आसक्ती धरली तर पुढचा कार्यभाग होणार नाही, तसं धन आहे, आज आहे उद्या नाही. धन आज आहे उद्या नाही. उद्या आपल्या जीवनामध्ये काय प्रसंग येऊ शकतो काही सांगता येत नाही. एका रात्रीमध्ये मनुष्य करोडपतीचा भिकारी होऊ शकतो. आणि भिकारीचा तुका म्हणे आले समर्थाच्या मनात, जगी होय राणा रंक त्याचा, रंकाचा राजा होऊ शकतो, राजाचा फकीर होऊ शकतो. काय मोठं नाही.
जे आहे दिसतं ते कसं आहे सगळं काय आहे ते म्हणजे क्षणाला आता आपण या ठिकाणी श्रवणाला बसलोय, हा 1 तास तुमच्या जीवनातला कापला जात नाही. बघा किती देवाने शिकून गेले. जेवढं तुम्ही कीर्तन प्रवचन ऐकता 24 तासाचा दिवस आहे, पण हा 1 तास तुमचा कापला जात नाही. तुम्हाला 25 तास आज परवानगी आहे. कीर्तन, भजन, प्रवचन याच्यामध्ये जे काय जागरण फिरण्याचा वेळ जातो ते भगवंताने सांगितले याला कैची लावायचे नाही, हे त्याला बोनस नाही. पण भजनात बसलाय, अरे काय रे बाबा आज भिजवलं झालं का नाही, तंबाखू खात बसलाय, आंतो कुठे गेलाय, तंबाखू कुठे गेलाय, आणि तो गायला लागला त्याला डाळायचं, मीच गाणं श्रेष्ठ आहे असं म्हणून भजन केलं तर आयुष्यभर केलं तरी काय उपयोग होणार नाही. निंदा कुणाची काय पुन्हा केली तर काय होणार, काहीच उपयोग होत नाही, कुठल्याच प्रकारचा काय होत नाही. निंदकाच्या तोंडी साबणाची उडी. तुकाराम महाराज काय म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी, नसतं त्याला बांधून द्यावं. तुकाराम महाराज म्हणतात आपल्या सुखाचा देवा बांधून. का म्हणतात की निंदकाच्या तोंडी साबणाची उडी. साबण काय करतं, मळ धुवून ठेवायचं काम करतं, काय का. निंदक काय करतो, त्याची निंदा केली ना की त्याचं सगळं पाप धुवून टाकत, त्याकडे पाप येतो. स्वच्छतेला करतो, पाप त्याकडे येतो. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात, निंदकाच्या तोंडी साबणाची उडी, देहाची पासोडी केली. देह शुद्ध करायचं काम कोण करतं, निंदक करतो बरं का. निंदापाशी सगळे आशिष, तुका माऊली म्हणतात सगळे पापे निंदकापाशी येतात. निंदा सगळ्यात वाईट आहे. जो मनुष्य समोरचा वागतो ना तो त्याचा कर्माचा भाग आहे. त्याला निंदा करणे म्हणजे त्याचं शरीर जे ज्याच्या अधिकाराने चालते त्याला नाव ठेवण्यासारखे. म्हणजे चाले हे शरीर कोणाचे असते, कोण बोलवतो हरी विन, देखवी ऐकवी एक नारायण, दयाचे भजन चुकू नये. म्हणजे त्याच्यामध्ये विराजमान असणारा भगवंत आहे, त्यांनी त्याचा हिशोब करून त्याला कसं ठेवले. मग त्याला नाव ठेवली म्हणजे तू काय म्हणतो, माझ्या कायद्याला तू बोट लावतोस काय, मी हिशोब केला म्हणून त्याला कसं ठेवले, तू मला हे करतोस काय, मग तुझ्याकडे बघतो. म्हणून काय होतं, निंदकाचे घर असावे शेजारी. निंदकाचे घर नसतं तर मी बरोबर कशी बोलू, सगळी पाप त्याकडे येतात. म्हणून निंदा कोणाची करू नये. जर आलं तर तोंडामध्ये अनावर झालं तर देवाचं नामस्मरण करायचं, चिंतन करायचं, त्या ठिकाणी पाप राहत नाही, कुठल्याच प्रकारचं पाप राहत नाही. मग अशा प्रकारची या देहाची प्राप्ती झालेली आहे. त्या देहाला योग्य मार्गाने लावलं आपलं काम आहे. त्यासाठी संत वचनामध्ये आलं पाहिजे. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावी झालो दास त्याचा. मग काय ते ज्ञान पैगावले, जरी मथी आणा मनी आथ्या नव्हे, तरी संता भजावे सर्वस्वी. ते ज्ञान कुठलं, अनादी कालापासून चालत आलेले ऋषी मुनी संत यांनी ते अनादी कालापासून चालत आलेलं आहे. ते ज्ञान कधी शिळ होत नाही, कधी इटत नाही बरं का. आपलं ते ज्ञान प्राप्त झालं ना, त्याचे कोण राजा चोरी करू शकत नाही, बायको हिस्सा मागू शकत नाही, पोरगाव हिस्सा मागू शकत नाही, त्याच्यावर कर नाही बसणार, टॅक्स नाही बसणार, ते जुनं होणार नाही. आणि जुनं होणार नाही, तुमच्या या जन्मात बी तुम्हाला उपयोगी पडणार आणि पुढच्या जन्मात उपयोगी पडणार. सांगतो तुम्हाला दृष्टांत. एखादा मनुष्य शाळा शिकल्यानंतर सरळ झाला, प्रोफेसर झाला बरोबर. ते किती वर्ष घातले त्यांनी, 17-18 वर्ष घातले, तेव्हा तो प्रोफेसर झाला, वकील झाला, डॉक्टर झाला. आलं लक्षामध्ये. परंतु त्यांनी तेवढे केल्यानंतर ते त्याला पदी प्राप्त झाले. पण असं कधी झालंय का, एखादा मुलगा लहान आहे आणि तो लहानपणी डॉक्टर झाला, वकील झाला, असं कधी झालंय नाही झालं. परंतु एखादा लहान मुलगा 8व्या-9व्या वर्षात कीर्तन करतो, केव्हा त्याने अभ्यास केला असेल, विचार करा, कल्पना करा की आपल्या पाशी उत्तर आहे, तुझं आहे तुझं पाशी परत जागा चुकला असेल, तिथंच उत्तर सगळं तिथंच आहे. परंतु काय करतो मनुष्य तिथं चिंतन करत नाही. म्हणजे हे जे आहे ते तुम्हाला काय होणार आहे, ह्याचा नाश होणार नाही, बाकीचा तुमचा नाश होणार, धन बिन सगळं काय होणार आहे. शास्त्राप्रमाणे भराय गेलं ना सगळं लोक बदलतात. आपल्याला तीच बायको पाहिजे असेल, तोच मुलगा पाहिजे असेल, तोच पती पाहिजे असेल, ह्याला मोठा इतिहास आहे. नुसतं ते उपयोग नाही त्याचं, ऋणानुबंध पाहिजे बरं का, कर्म तसं पाहिजे, आणि आपलं त्याच्यावर हे पाहिजे, त्याच्यावर ठेवा म्हणजे काय पाहिजे, म्हणजे त्याच्यावर आपलं हे पाहिजे अधिकार, हा तसं पाहिजे. ह्या 3 गोष्टीची त्याला गरज आहे. परंतु 3 गोष्टींचा तो संमत येऊ शकत नाही. समजा आता नवरा बायको लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर बायको सारखी ईश्वराला म्हणते, काय देवा मला हिशोब केलाय तू, की नवरा बरोबर बघून नाही दिला आणि मग त्यामुळे मला कुठल्या सुखाची प्राप्ती झाली नाही, काय नाही. अशा प्रकारे सतत एवढं बसलोय. ऐका, तुम्ही कल्पना करा, ज्या पत्नीवर आपण 30 वर्षे 35 वर्षे संसार करतो, बघा मला अभ्यास सांगायचा, मला तिच्या मनात काय तुम्हाला सांगता आलं पाहिजे का, साधी गोष्ट आहे का, पण सांगता येते का. मग तिथं 30 वर्ष घासून फुकट गेले का. मग ते संताला म्हणायचे की ज्यांच्यावर तुम्ही एवढं सगळं करताय तुझ्या मनात काय तुम्हाला सांगता येत नाही. पण संत मग तुम्ही इकडे या ना, तुम्हाला रिद्धिसिद्धी प्राप्त झाली, रिद्धिसिद्धी तुम्हाला प्राप्त झाली,
तर तुम्हाला सगळं काय सांगता येणार आहे. व्यासाने फक्त संजयच्या डोक्यात हात ठेवला, युद्ध घडलं कुठं हस्तिनापूरमध्ये, किती मोठा अंतर, लांब अंतर आहे. आणि एक धृतराष्ट्र आंधळा होता, फक्त हात ठेवला आणि हात ठेवला सांगितलं तिथं काय घडतंय ते तू प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहशील. आणि ह्या म्हाताऱ्याला सांगितलं. दूरदर्शनचा शोध त्यावेळेस लागला. मला काय सांगायचे, आध्यात्मिक ज्ञान हे सर्वात मोठं उच्च कोटीचं आहे. मग सुरुवातीला म्हणून गेलो, विज्ञान तुम्हाला पुढे नेते आणि ज्ञान तुम्हाला मुळाकडे आणते. गीता हे गायचं दूध आहे आणि ज्ञानेश्वरी हे आईचं दूध आहे. काय दूध आहे? आईचं दूध आहे. गायचं दूध सगळ्यांनी पिलं, सगळ्यांना पचन असं काय सांगता येत नाही. पाहिजे दूध पवित्र आणि गोड सगळ्यांना मान्य आहे. पण आईचं दूध आज सरकार म्हणतंय, काय म्हणतंय, आईचं दूध सगळ्यात बेस्ट, म्हणजे सगळ्यात चांगलं आहे. आणि आईचं दूध जर मुलाला असेल तर ते मुलं सुदृढ राहतं, कुठल्या प्रकारचा रोग त्याला होऊ शकत नाही. म्हणून ज्ञानेश्वरी ही आईचं दूध आहे, गीता ही गायचं दूध आहे. मग या ठिकाणी आई आपल्याला देते. आई दिल्यानंतर त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा भेदभाव न करता, कुठल्या प्रकारचं काही न करता ही दिलेलं आहे. पण काय करतो मनुष्य, आपल्या मनामध्ये संशय, बाबा ईश्वर आहे का नाही, संतांनी सांगितले खरं आहे का नाही, आणि मी जर त्या मार्गाने चालतो माझं कल्याण होईल का नाही, मला समाज काय म्हणून, मला भावकी काय म्हणून, मला अंका काय म्हणून, काय अनेक प्रकारचे अनेक प्रश्न असतात. काय अनेक प्रकारचे अनेक प्रश्न असतात. पण कुठल्या प्रकारचा संशय मनामध्ये न आणता, संशयाने थोर आणि का नाही पाप घोर, संशयासारखा मोठं पाप कुठलं नाही जगामध्ये, कुठलंच पाप नाही. तुम्हाला रामायणामध्ये दुसरा सांगतो, रामायणामध्ये काय झालं. प्रभू रामचंद्र वनवास जात असताना सीतामाईला रावणाने पळून नेलं, आणि पळून नेल्यानंतर प्रभू रामचंद्र प्रत्येक झाडाकडे बघून, प्रत्येक झाडाकडे बघून ते कवटाळायचे. पण ते झाड नव्हते, ते ऋषी मुनी, त्यांनी काय जे काय पूर्वी झालं असेल त्यांना सांगितलं तुम्हाला रामाने कवळ मारली, तुम्हाला विचारलं की तुमचा उद्धार आहे. अशा प्रकारे प्रत्येक झाडाला कवळ मारायचे, पक्षाला विचारायचे, सगळ्यांना विचारायचे आमच्या शेतीला कुठं पाहिलं का, काय केलं का. त्यावेळी काय एवढं होतं, सगळं जंगल होतं. आणि त्यांना पण कळतंय प्रभू रामचंद्र हे सिद्ध करायचं होतं, वृक्षवल्ली आमास होईल, वृक्षवल्ली आमास होईल. म्हणजे तिथे एकांताचा वास, तिथे कोणी गडबड घोटाळा करत नाही. एकांताचा वास फार मोठा आहे, ब्रह्मसुखाची प्राप्ती होते त्या ठिकाणी. आणि मग त्या ठिकाणी प्रत्येकाला विचारत होते, आणि प्रभू रामचंद्राच्या डोळ्यातून पाणी येत होतं. लीला ही वेगळी असते आणि चरित्र वेगळं असतं. लीलेला आणि चरित्राला कधी एकत्र करू नये. लीला ज्यावेळी करतो ना मनुष्य, ज्यावेळी मनुष्य स्टेजवर असतो, आपला मुलगा जरी असला आणि तो स्टेजवर असला, तर त्यावेळी किंवा एखादा मुलगा आपला साहेब झाला, मोठा झाला, आणि त्या खुर्चीवर बसल्यानंतर बापाने माणसाला हे त्याला आवतुराने हाका नाही मारायचं, त्याला साहेबच म्हटलं पाहिजे, बरं का. त्यावेळी तो लीला करतोय, त्याच्याकडे 5-50 माणसं बसलेली आहे, ह्याचं भान राहिलं पाहिजे. आणि लीला करताना म्हणजे लीलेतून उठला, घरी आला तुझा मुलगा आहे, तसं लीला करताना वेगळं आणि चरित्र हे वेगळं असतं. चरित्र आणि पण त्या ज्यावेळी रडले प्रभू रामचंद्र, आणि रडल्यानंतर प्रभू रामचंद्रचं वागणं कसं होतं बघा. ते खाली बघत नव्हते आणि वरही बघत नव्हते. खाली का बघत नव्हते, सीतामाईचा जन्म कुठून झाला, पृथ्वीतून झाला, माता आहे. ते म्हणजे खाली बघून जर रडावं तर सासू म्हणे काय रडका जाळा मिळाला, बघा काय विचार आहे बघा, काय रडका जाळा मिळाला. म्हणून खाली बघत नव्हते. वर का बघत नव्हते, सूर्यवंशी, त्या वंशात सूर्य म्हणला असता आमच्या वंशाचा असला रडका निघालाच तो रघुकुल भीत निघाला, रघुकुल ते म्हणले. त्यामुळे वर्ग बघत नव्हते. चंद्रवंशी आणि सूर्यवंशी असे दोन वंश आहेत. वरे बघत नव्हते, समोर भंग रडत होते. त्या ठिकाणी भगवान शंकर आणि सती, भगवान शंकराच्या पहिल्या पतीचं नाव होतं सती आणि दुसऱ्या पतीचं नाव आहे पार्वती. त्या ठिकाणी चालले होते आणि चालल्यानंतर त्या ठिकाणी भगवान शंकरांनी ओळखलं की हे आपले देव, आराध्य देव आहे. का म्हणले, भजन करी महादेव, भजन करी महादेव, राम तुझी सदाशिव, सदाशिव राम तुझी सदाशिव, भजन करी महादेव, भजन करी महादेव, राम तुझी सदाशिव. मग त्या ठिकाणी त्यांनी नमन पण केलं, पण त्यांनी दाखवलं नाही बरं का. आणि सती म्हणली भगवान हे देव म्हणले रडके, बघा संशय किती, संशय बोलतो बघा मी, हे रडके देव आहेत म्हणले. ह्यांना स्वतःच्या पत्नीचं कळाना, कुठे पत्नी देवाला असं असतं म्हणले. पण ते मी सांगितलं काय, लीला करायला, लीला म्हणजे मनुष्य देह धारण करतात. त्यांनी मर्यादा पुरुषोत्तम आहे, त्या ठिकाणी मर्यादा काय त्यांनी मर्यादा उल्लेख केलं नाही म्हणते, हे देव आहेत म्हणले. अरे म्हणजे
आपल्याकडे देव आला, रटाकडून देव असतं का मला, संशय घेतला देवावर. आणि मग असं केल्यानंतर मग म्हणजे मी ह्यांची परीक्षा घातली. कोण म्हणते, भगवान शंकराचे म्हणजे ह्यांची परीक्षा घातला म्हणजे. मग त्या ठिकाणी मग ती गेली, तिने काय केलं, सीतामाईचं रूप घेतलं. आणि सीतामाईचं रूप घेतल्यानंतर ज्या ठिकाणी परशुरामचंद्र चालले होते, तिकडून तिकडून हसायचे, पण ती परशुरामचंद्र काय बघितलं, आता देवच तेव्हा त्यांना कळणार काय. मग ती समोर आली, आणि समोर आल्यानंतर परशुरामचंद्र म्हणले, ये माय, यमाय म्हणतो, यमाय माता, ये माय. त्यावेळी जग मुद्दम झालं, ये माय, तू येतो कुठे, आमचे आराध्य देव कुठे. कारण ती एका पांडुरंगाच्या माथ्यावर बघितलं नाही, तर शंकराची पिंड आहे बघा, परब्रह्म लिंगे भजे पांडुरंग, या ठिकाणी लिंगे. म्हणजे आई तू एकटी कशी काय येतं, माझे आराध्य देव भगवान शंकर कुठे आहेत म्हणजे. हे रामायणामध्ये प्रसंग आहे बघा. म्हणजे आणि मग म्हणले भगवान शंकर कुठे, मला ते सुतीला फार लज्जित झाली, आणि आपल्याला ओळखले म्हणले, ह्याचा अधिकार आपण संशय खाली कुठे घेतला म्हणले. अशा प्रकारे मग ती लज्जित झाली आणि परत नवऱ्याकडे गेली. नवऱ्याला तर सांगितलं नाही बरं का, पण भगवान शंकराने ओळखलं. ज्यावेळी माझ्या देवाने याला आई म्हटलेले, ये माई, त्यावेळी आजपासून ही सुद्धा माझी पत्नी नाही, त्याग केला. तिला आई म्हटल्यानंतर मी त्याशी म्हणले कुठला प्रकार संबंध ठेवणार नाही. 87,000 वर्ष समाधी लावली शंकर भगवान. किती? 87,000 वर्ष समाधी लावली. सगळ्यात मोठे ही. आणि मग त्या ठिकाणी सतीलाच कोण चुकलं की आपला नवरा आपल्याला बोलत नाही, कुठलं का नाही, व्यवहारामध्ये बदल आहे म्हणजे. पण भगवान शंकराने बोलून दाखवलं नाही की तू प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रावर संशय घातल्यामुळे ही तुला हे झालेलं, कुठलं घेतलं नाही. मग अशा प्रकारे संशय किती वाईट असतो बघा. मग सती परत आपल्या दुसरे, ही आज्ञा तर बोललीच, दुसरी आज्ञा, दक्ष प्रजापती तिकडे यज्ञ होता, ते यज्ञात म्हणजे बघा कुठल्या ठिकाणी जायचं, कुठल्या ठिकाणी जायचं, ज्या ठिकाणी कथा कळवायची त्या ठिकाणी बिन बोलता जा, बिन बोलता जा. पण कुणी जुगार खेळायला बोलवलं, वाईट करा मला बोलवलं, पांडवाला जुगार खेळायला, कवड्या खेळायला बोलवलं, काय परिणाम झाला, वाईट परिणाम झाला. मग असं असतं. आणि मग दुसरी गोष्ट असते, लग्नामध्ये सुखामध्ये जर बोलवत जा, यज्ञ सुखाचा कारण बोलवत जा, पण दुःखामध्ये मैत्रीला जा, धाब्याला जा, न बोलता जा. पण भगवान शंकर म्हणजे आपल्याला आमंत्रण नाही, काय केलं जायचं नाही, ऐकलं नाही, गेल्यानंतर जो अपमान झाला, शेवटी सतीला जीव आहुती द्यायला लागली, काय आहुती द्यायला लागली. आणि नंतर ती सती पार्वती माता म्हणून जन्माला. मला काय सांगायचंय, संशयवादी थोर आणि नाही पाप हो, हा मनुष्याची म्हणजे वाघर वाघर. ज्याप्रमाणे एखादा शिकारी वाघर लावतो आणि वाघर लावल्यानंतर त्या प्राण्याला बरोबर अडवतो ना, पाण्याला अडवतो काय, त्या ठिकाणी तेव्हा धरतो, तसं हे वाघर आहे. संशय हा वाघर आहे. संशयाला 30-30 वर्ष संसार केलेला असतो नवरा बायकोने, पण संशय नवरा थोडा आला की बाबा आपल्या बायकोचं काहीतरी वेगळं आहे, तर त्या ठिकाणी सांगतो की इतकी वाईट घटना कलियुगामध्ये घडते की तो मनुष्य आपल्या पत्नीचा खुनी करायला मागे बघत नाही. संशय आला ना, संशयाची पूर्ण शहनशाही करावी. संशय कुठे येतो, पहिला मनामध्ये येतो, नंतर बुद्धीमध्ये येतो, बुद्धीमध्ये आल्यानंतर ज्ञानेंद्रियामध्ये येतो, ज्ञानेंद्रिय आल्यानंतर कर्मेंद्रियामध्ये येतो, कर्मेंद्रिय आल्यानंतर आचरणामध्ये येतो. हा संशय बघा. संशय कसा येतो बघा, मनामध्ये. सगळ्या कर्माची उत्पत्ती मनापासून होते. मनामध्ये आलं तर, मनामध्ये मन सगळे, कुठल्याही कर्माला कारणीभूत असेल तर मन आहे, मनच आहे, दुसरं काय कारणीभूत नाही. जसं वसंत ऋतू आला, वसंत ऋतू दिसतो का डोळ्याला, दिसत नाही, पण वसंत ऋतू आल्यानंतर झाडाला नवीन पाने फुटते, पानं फुटतात, फळं येतात, फळं येतात, सगळं काय येतं. वसंत ऋतू दिसतो का, तसं मन दिसतंय का. मन फार चमत्कारिक आहे बघा, बरोबर, फार चमत्कारिक. एक दृष्टांत तुम्हाला सांगतो. एक मनुष्य आंबळाच्या बाजून चालला होता, आणि चालल्यानंतर की त्याने बघितल्यानंतर आंबळा बघितला, आणि त्या आंब्याचा थोडा गमक वास आला, बरं का. आता मनाचं किती कार्यक्रम विचित्र आहे बघा. आता वास आला तर त्याच्या मनामध्ये इच्छा झाली की आपल्याला आता काय करायचंय की हा आंबा खायचा आहे. आलं कुठं, मनामध्ये बघा, आलं मनामध्ये. आणि मग तिकडे काय, तिने दिशा बदलली, पाय तिकडे गेले, बरोबर. पाय तिकडे गेला तर आंब्याच्या झाडाखाली बघितलं आंबे तर हाताला येणार. मग काय केलं, दगड मारला, पाडल्यानंतर काय केलं बघा, की तिने असं जवळ घेतलं, नाकाला वास आला, डोळ्याने बघितलं. बघा, आंबा एकच आहे बघा, वस्तू एकच असते बघा. मला काय शिकायला सांगायचं, वस्तू एकच असते, पण 5 ठिकाणी ती वाटली जाते बघा, 5 ठिकाणी ती वाटली जाते बघा. डोळ्याने बघितलं रूप दिसते, आहे का नाही. नाकाजवळ तर श्वास, जिभेला श्वास वेगळा, स्पर्शाला वेगळं,
म्हणजे एकच हे पण ते 5 ठिकाणी वाटलं जातं बघा. 5 ठिकाणी वाटलं जातं. म्हणून त्या ठिकाणी आंबा घेतला आणि तो खायला लागला. पण जो रखवादार होता त्याने बघितलं की आपला आंबा कोणतरी 2 दिवसापूर्वी चोरून नेला. तो रखवादार लपून बसला. त्याने बघितलं आता हिने एक आंबा खाला. तो तिकडून आला आणि आल्यानंतर त्याने त्याला पाठीत काठी घातली. काय घातली? काठी घातली. आणि तू मला बाबा नाही बाबा मी वाट सुरू या मला तेव्हा काय कोण नको माझ्या कामाला खायला चुकी झाली असं सगळं झालं. सगळं अवश्य झालं घटना. पण तू विचार करा जी कृती घडायची ती कुठं आली? मनामध्ये आली बरं का. पाय तिकडे गेले, हाताने घेतलं, जिभेने रस चाकला. बघा आता जिभेने चाकला, मार कोणी खाला? काय समज आहे का? मन दिसतंय का? नाही. तसं तुम्ही कर्म करताय मनाच्या नादी लागून. मन तुमचं फार वाटोळ करायला बी बसलंय आणि चांगलं करायला बसलंय. हा सिद्धांत समजून घ्या. मन हे फार विचित्र आहे. आता मनुष्य इथं बसला तर 2 मिनिटात कुठेतरी पुण्याला गेला असेल, मुंबईला गेला, अमेरिकेला पण जाऊन असेल, कुठं पण जाऊन येतात. लहानपणात जाऊन, म्हातारपणात जाऊन, कुठं पण जाऊन, कुठल्याही आनंदामध्ये धरी पण जाऊन. म्हणून काय नको नको मना गुंतू माया झालं. मन म्हणजे मन कसं आहे? मन गुरु बी आहे, शिष्य बी आहे. मन बंधनात बी टाकतं, मोक्षामध्ये बी टाकतं. मन फार मोठं विचित्र आहे, इतकं मोठं विचित्र आहे. म्हणून तुम्ही सांगतो जे मन दिसत नाही त्या मनाचं नाही लागलं, मार खायला लागला का नाही? पाठीचा काय संबंध आहे का? वाट कुणाला ह्या जीवाला मारा का? त्याने कुणी जीवनच घेतला ना, ती बी बाजूला राहिली. एखादा मनुष्य वाईट वाईट शब्द बोलतो, हे जीभमुळे बोलतो. मार कोण खाते? जी इंद्रिय काम करतात ती मार खातात, दुसरी इंद्रियच मार खातात. कसं कसं गणित आहे बघा. ईश्वराची निर्मिती शरीराची कशी कशी म्हणजे अशा प्रकारचं काय होते की मनुष्य आपल्या देहाकडे नीट लक्ष देत नाही आणि लक्ष न देण्यामुळे त्याच्यावर चिंतन होत नाही. पण संत हे काय करतात? आपल्या देहामध्ये सगळे विकार दाखवतात आणि दाखवून सांगतात बाबा तुम्ही काय करा की आपली सद्गती कशी प्राप्त होईल, तुम्हाला पुढचा प्रवास कसा प्राप्त होईल त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. स्वर्गीचे आमर इच्छिता ते देवा, मूर्ती लोकी व्हावा जन्मा. स्वर्गाचे लोक आहेत ना ते देवाला दाखवतात, हे देवा आम्हाला मूर्ती लोक जन्माला घाल. का माहितीये का? वर गेल्यानंतर कुठल्या प्रकारची बदल होत नाही. वर एखादा पदवी तुम्हाला प्राप्त झाली ती पदवी तुम्हाला बदलता येत नाही. ती पदवीमध्ये बदल करण्यासाठी खाली यायला लागतं. कुठे यायला? खाली यायला लागतं. हिथं पुण्य कमवायचं आणि पुण्य कमावलं तर काय करतो? ती भरती करून घ्यायची आणि वर जायचं. वर फक्त भोग आहे, काही नाही, भोगच आहे. तिथं बी ईर्ष्या आहे बरं का. आमच्या माणसाला ते पद मिळलं ना की तिथं ईर्ष्या आहे, स्पर्धा आहे तिथं. त्याला ते भोग नाही मला लागला. मग त्याला जाणवतं तुम्ही काय करा पाहिजे? जा खाली, मनुष्य ध्येयामध्ये जा. म्हणून स्वर्गीच्या आमरी इच्छितात देवा हा ह्यासारखा आमंगळ ध्येय नाही. नो म्हणे मलमूत्राच्या विष्ठेमध्ये राहिलेला आहे, त्यावेळी वचन दिलेले काय? एक वेळ करी या दुःखावे गळे, एक वेळ करी या दुःखावे गळे, दुरिताचे जाळे उगवूनी, दुरिताचे जाळे उगवूनी, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. आठवीन पाय भगवंता अरे मला सोड, या ह्यातून मला बाहेर काढ असं काय करतो? चिंतन करतो गर्भात असताना. पहिला दिवस केलाय की मला बाहेर काढ आणि तुझं रात्रंदिवस भजन करून चिंतन करा. पण ज्यावेळी बाहेर येतो ना त्यावेळी कोहम म्हणतो. आत असताना सोहम म्हणतो. सोहम म्हणजे तो मीच आहे. पण बाहेर आल्या म्हणतो कोहम. कारण मायाचा वारा त्याला लागला होता. मायाचा वारा लागला जातो. एखादा मनुष्य दुर्गंधीच्या बाजूने गेला, जरी दुर्गंधीला स्पर्श केला पण वास येतो का त्या नाकाला? तसंच आहे मायाचा स्पर्श आहे. माया काय करते? सत्वगुण, रजगुण, तमगुण. सत्वगुण काय करते? तुम्हाला भक्तीकडे नेते. रजगुण तुम्हाला फक्त संसार करायला लावते. तमगुण तुमच्याकडून वाईटच कर्म करून घेते. उत्तम गती, मध्यम गती आणि कनिष्ठ गती. सत्वगुणाचा वापर केला देवलोकाची प्राप्त होणार आहे. रजगुणाचा वापर केला परत मनुष्य 4 लाख वेळा मनुष्य जन्म मिळतो. किती वेळा? 4 लाख वेळा मनुष्य देहाची प्राप्ती आहे. परंतु मी मागे सांगून गेलो आपल्याला पुढं वाढत गती घ्यायची. खालच्या स्थितीकडे तुम्ही सांगा एखादा माणूस साय होऊन गेला आणि तो जो मजूरपट्या म्हणून जन्माला मैल कोल्या म्हणून काय त्याची अवस्था होईल? किती यात नाही
जीवन वेळ किती ऊन राख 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 काय म्हणते, कशी अवस्था बेकार आहे. शितू सहीचे 50,000 कमवत होता, आता तू 100 रुपये कसं काय भागायचं. संस्कार तेच असतात बघा. आपण म्हणतो साबाला औषध नाही, खरे बघा ते तुमचा जसं तुम्ही ओळख लावता ना या शरीराला, या नाकाला, या जिभेला, या कानेला, या वाणीला, बरं का, या स्पर्शाला, तेच तुमच्या बरोबर येणार आहे, गटोळ येणार आहे. त्यामध्ये बदल नाही. हा बल्ब 100चा आहे. मोरगाव लावा तरी 100च प्रकार येणार आहे. आंबीत लावा तरी तेव्हा 100 आहे. पुण्यात लावा, कुठेही लावा, त्याचा प्रकाश तेवढाच आहे. तसं या ध्यानी. म्हणून मला काय सांगायचंय की तुम्ही जसं सवय लावता तसंच ते येणार आहे. एका गावामध्ये एक म्हातारा मनुष्य होता. त्याला अशी सवय होती की गावात भांडणं झाली की ते कोर्टात न्यायची, काळी जावायचं काम करायचं. असं करता करता तो म्हातारा झाला. आता कुठल्या मनुष्य वाईट असला तर त्याचे 4 शिष्य असतातच. आता त्याने विचार केला की कुठेतरी काहीतरी ऐकण्यामध्ये आलं असेल, आणि मग त्यांनी विचार केला की आपण चुकीचं वागतोय, मग काय करा म्हणला, आपण वाईट कर्म केले म्हणला. भांडणं शुल्लक असतात आणि शुल्लक असताना सुद्धा आपण नाम करत नेले. म्हणून काय केलं त्यांनी, सगळ्या गावातल्या 4 पुढाऱ्यांना बोलवलं. म्हणलं असं करा, मी आता पाप केले म्हणला, आता मला ही झाले म्हणलं, वैराग्य आले. तुम्ही काय करा, 4 पुढाऱ्यांनी एक काठी घ्या आणि मला हाना म्हणलं. मला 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 खरंच मला त्रास दिला म्हणजे, माझ्यामुळे कोण कसे करायला लागले म्हणलं. मग 4 लोकांनी काय केलं, ते काय करा पण हाना म्हणजे, माझं समाधान करा म्हणजे. आता ते म्हातारं होतं, हाणले 4 पुढाऱ्यांनी हाणलं, ते म्हातारं मेलं. मेलच ते थांबले ना, मेलच ते. आता गेल्या तर काय झालं, तिथं शिष्य होते, वाईट माणसाचे बी शिष्य असतात. त्यांनी त्याच्या मुलाला फोन केला. आता हा इतका वाईट वागणारा मुलगा तरी चांगला वागणार असं का, लगेच आला म्हणला, माझ्या बापाची हत्या कोणी केली. आता 4 पुढाऱ्यांचं गाव म्हणजे 4 जण आले म्हणजे गाव चाललं. मग त्यांनी लगेच पोलीस कंप्लेंट केली. मला काय सांगायचं, सिद्धार्थ, म्हातारा जिवंत असताना बी सुखाने जगून दिलं नाही, आणि मेल्यावर अख्ख्या गावाला पोलीस केलं नाही. 4 जण आले म्हणजे गाव झालं ना, त्याच्यामध्ये विचार चांगला होता, पण स्वभावाला औषध नाही. तुका म्हणे स्वभाव कर्म, काही केल्या सुटेना धर्म, किती केलं तरी सुटत नाही. हा स्वभाव अशा प्रकारचा वाईट आणि बेकार असतो, अशा प्रकारचा बेकार असतो. म्हणून प्रत्येक मनुष्याने आल्यानंतर काय करायचंय की आपल्या जीवनातून सत्कर्म घडलं पाहिजे, सत्कर्म घडलं पाहिजे. आणि सत्कर्म घडण्यासाठी संतांच्या विचारामध्ये आणि त्यांनी सांगितला जो मार्ग आहे, मार्ग दावून गेले आधी दया निधी संत पुढे, तेनीच पंथ जातो न पुढे गुंता पुढे, का त्या पंथावर जाणं कुठल्या प्रकारचं गुंता होणार नाही. संतांनी काय केलेले, नाव मिरी किनारी लागलं. संतांनी नाव तयार ठेवलेले आहे, त्या ठिकाणी या, त्या नावेत बसा, या तेरावर त्या तेरावर जा. कुठल्या प्रकारचं काय, त्या नावावर छिद्र नाही, काय नाही. आपल्या नावावर छिद्र आहे, काम, क्रोध, लोभ, दंभ, मद, मत्सर, सगळे छिद्र आहेत आपल्या कानावर. त्या ठिकाणी छिद्र नाही, काय नाही, काय मस्त बसायचं. सगळं काय ते हलवणार, सगळं काय वाहून तुम्हाला निघणार आहे. लय मोठी सोय केली. तुम्ही सांगा, ह्या संत मायबापांनी ज्ञानेश्वरी लिहायला म्हणजे अनंत कोटी जन्माचं माझं पुण्य आहे, तेव्हा हे ज्ञानेश्वरी हे ग्रंथ मी लिहायचं काम झालं. 5-5, 6-6 दिवस उपाशी राहून चिंतन केले म्हणजे त्यांनी. सगळ्यात मोठा आपला हिंदू संस्कृत धर्म आहे, इतकं उपाशी राहून त्यांनी हे केले आणि आपल्याला ऐकून दिले, आणि आपल्याला घेता येत नाही, ह्यासारखं दुर्भाग्य कुठले. म्हणून प्रत्येक मनुष्याने काय केलं पाहिजे की आता या ठिकाणी ऋतुजा ढोरे आणि विठू माऊली या युट्यूब चॅनलतून तुम्ही सर्वांचा लाभ घेता आहात, आणि ईश्वराच्या कृपेने म्हणा किंवा तुम्हाला श्रोत्याच्या कृपेने म्हणा, सगळ्यांच्या कृपेने या ठिकाणी सर्वांचा लाभ तुम्हाला घेतोय. तो प्रत्येक ड्रायव्हर तुम्ही या सर्व सुखाचा लाभ घ्या, आनंद घ्या. आपल्या जीवनाचा जो मार्गक्रम आहे त्याच्यामध्ये थोडे बदल करायचे. ईश्वर तुम्हाला नक्कीच, संत मार्ग तुम्हाला नक्की शक्ती देतील, आणि तुम्हाला लाभ 100% घडणार, त्यात काही शंका नाही. आणि मग काम कसं आहे, उजळले भाग्य. आता या ठिकाणी बी या चॅनलवाले बी या ठिकाणी बाबा चलावा, या ठिकाणी येऊन रेकॉर्डिंग करणं, तुमच्यापर्यंत पोहोचवणं, ही किती म्हणजे सगळ्या विज्ञानाने सगळ्या सुविधा करून ठेवलेल्या आहेत, त्याचा उपभोग सगळ्यांनी घ्यावा अशी माझ्या. म्हणून ते झाली सेवा तुम्हा संत मायबाप चरणी, ईश्वर चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण देतो. जे काय चांगलं असेल तेवढं घ्या, जे वाईट असेल ते माझ्या बुद्धीचा दोष आहे, तुमचाच बालक आहे समजून माफ करा. आणि जे चांगलं असेल ती मला माझ्या सद्गुरूने, माझ्या ईश्वराने दिलेली बुद्धी आहे, त्याचा प्रसाद म्हणून ग्रहण करा. पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येले वाग्य ते तोषावे, तोषोधी मज द्यावे पसाय राणे. जे खाळांचे व्यंकटे सांडो, तया सत्कर्मती वाढो. भूता स्पर्शपडो मैत्र जीवांचे, दुरिताचे ते जावो. विश्व सूर्य पावो, जो जे
वांछिल ते लावो प्राणी जात वर्ष सकळ मंगळी ईश्वर निष्ठ्यांची मांदियाळी अनवर्थ गोमंडळी भेटूया होता चला कल्पतरूचे आगतो चेतना चिंतामणीचे गावो बोलत जे अर्णव पियुषांचे चंद्र म्हणजे आलांछन मार्दन म्हणजे तापहीन ते सज्जन सोयरूते किंबहुना सुरसुखी पूर्ण होण्यातही लोकी भजितादी दुखी अखंडित आणि ग्रंथी उपजे विशेषी लोकी द्रष्टाद्रष्टे जे वाल्विजे ये दे मनेशे ईश्वेश्वरावो हा वैलदान पसावो येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. छान झाला रोज मस्त सुंदर सुंदर आय लाईक इट. मला थोडस पाणी मिळेल हाय एक होते केलं बंद केलं ते होय हा बंद केलं एक तासाला भरून बरोबर एक तास झालं की हा बरोबर एक तास बरोबर विषय